ओम नमः शिवाय. हर हर महादेव. तर आज मी करीत आहे श्री शिवलीलामृत ग्रंथाच्या 5व्या अध्यायाचं वाचन. तर असं म्हणतात की हा जो अध्याय आहे 5वा अध्याय, याचं जर आपण वाचन केलं तर प्रदोष व्रत करायचं आणि वाचन केल्यानंतर ते व्रत केल्यावर सगळी संकटं आपली नष्ट होतात आणि जी काही सुखसमृद्धी आपली गेलेली आहे ती पुन्हा आपल्याला प्राप्त होतं. तर आपण सुरू करूया अध्याय 5वा. श्री गणेशाय नमः. सदाशिव अक्षरेच्चारी, सदा उच्चारी ज्याची वैखरी, जो नित्य शिव अर्चन करी तो उद्धरी बहुता जीवा. बहुत प्रायश्चित्तांचे निर्धार, शास्त्र बघते करीती विचार, धरीचे शिवनामे शुद्ध साचार, कासया इतर साधने त्या. नामाचा महिमा परमद्भुत, त्यावरी प्रदोष व्रताचरत, त्यासी सर्व सिद्धी प्राप्त होत सत्य सत्य त्रिवाचा. तुष्टी पुष्टी धृती आयुष्यवर्धन, संतती संपत्ती दिव्य ज्ञान, पाहिजे तीही प्रदोष व्रत पूर्ण यथा सांग करावे. प्रदोष व्रत भावे आचरता, या जन्मी प्रचित पहावी तत्वता. दारिद्र्य आणि महाव्यथा निशेष पळती षण्मासात. एक संवत्सरे होय ज्ञान, 12 वर्षी महद्भाग्यपूर्ण. हे जो असत्य मानिल व्यासवचन, त्यासी बंधन कल्पांतवरी. त्याचा गुरु लटिकाच जाण, त्याची दांभिक भक्ती लटिकेच ज्ञान. उमावल्लभ चरणी ज्याचे मन, त्याहुनी पावन कोणी नाही. मृत्युगडांतरे दारुण, प्रदोष व्रते जाती निरसोण. ये विषयी इतिहास जाण, सूत सांगे शौनकादिका. विदर्भ देशींचा भुभुज, सत्यरथनामे तेजपुंज. सर्व धर्मरत पराक्रमी सहज, बंदीजन वर्णिती सदा. बहुत दिवस राज्य करीत, परिशिव भजनी नाही रत. त्यावरी शाल्य देशींचा नृपनाथ, बळे आला चालुनिया. आणि त्याचे आप्त क्षोणीपाळ साह्य झाले बहुत. 7 दिवस पर्यंत युद्ध अद्भुत जाहले. हा एकला ते बहुत, समरभूमीसी सत्यरथ. धारा तीर्थी पावलामृत, शत्रुनगरात प्रवेशले. राजपत्नी गरोदर राजस, पूर्ण झाले 9 मास. एकलीच पायी पळता वनवास, थोर अनर्थ ओढवला. परम सुकुमार लावण्य हरिणी, कंटक सराटे रुतती चरणी. मूर्छना येऊनी पडे धरणी, उठोनी पाहे मागे पुढे. शत्रू धरतील अकस्मात, मनोनी पुढती उठोनी पळत. किंवा ते विद्युल्लता फिरत, अवणीवरी वाटतसे. वस्त्रे अलंकार मंडित, हिऱ्या ऐसे दंत झळकत. जिचा मुखेंदू देखता रतिकांत, तन्मय होनी नृत्य करी. आहा कर्माची गती गहन, जिच्या अंगुष्ठी न पडे सूर्यकिरण. ते गरोदर हिंडे विपिन, मृगनेत्री गजगामिनी. वनी हिंडे महासती, जेवी नैषद रायाची दमयंती. की भिल्ली रूपे हैमवती, दुस्तरवणी तैसी हिंडे. कर्मनदीच्या प्रवाही जाण, पडली तीस काढील कोण. असो एक वृक्षाखाली येऊन, परम व्याकुळ पडिली. शतांची शते दासी, ओळंगती सदैव जे पासी. इंदुमती नाम ते जेसी, भूमीवर लोळत. सहूकडे पाहे दीनवदनी, जिव्हा मुख वाळले न मिळे पाणी. तो प्रसूत झाली ते सक्षणी, दिव्यपुत्र जन्मला. तृषेने तळमळी अत्यंत, कोण उदक देईल तेथ. बाळ टाकुणी उठत बैसत, गेली एका सरोवरा. उदकात प्रवेशली ते सक्षणी, अंजुळी भरोणी घेतले पाणी. तव ग्राहे नेली ओढोणी, विदारुणी भक्षिली. घोर कर्माचे विधान, बनी एकला रडे राजनंदन. तव उमा नामक विप्रपत्नी जाण, विगत धवा पातली. माता पिता बंधू पाही, तिये लागी कोणी नाही. 1 वर्षाचा पुत्र तीसही, कडिये घेऊन आली तेथे. तो नाही केली नालच्छेदन, ऐसे बाळ उमा देखोन. म्हणे आहारे ऐसे पुत्ररत्न, कोणी टाकिले दुस्तरवणी. म्हणे कोण जाती कोण वर्ण, मी कैसे नेऊ चलून. जावे जरी टाकून, वृक व्याघ्र भक्षितील की. स्तनी दाटुनी फुटला पान्हा, नेत्री ढाळीत अश्रू जीवना. बाळ पुढे घेऊनी ते ललना, मुख कमळी स्तनी लावी. संशय समुद्री पडली वेल्हाळ, म्हणे नेऊ की नको बाळ. तव तो कृपाळुपय फेन धवल, यतिरूप धरुणी पातला.
उमे लागी म्हणे त्रिपुरारी, बाळने संशय न धरी, महद्भाग्य तुझे सुंदरी, क्षत्रिय राजपुत्र तुझ सापडला. कोणासी न सांगे हे मात, समान पाळी दोघे सूत, भणंगासी परिस होय प्राप्त, तैसे तुझ जाहले. अकस्मात निधी जोडत, की चिंतामणी पुढे येऊनी पडत, की मृताच्या मुखात पडे अमृत पूर्वदत्ते. ऐसे बोलोनी त्रिपुरारी, गुप्त झाला ते अवसरी, मग दोघे पुत्र घेऊनी ते नारी, देशग्रामांतरी हिंडत. ब्रह्मपुत्राचे नाम शुचिव्रत, राजपुत्रांचे नाम ठेविले धर्मगुप्त, घरोघरी भिक्षा मागत, कडिये खांदी घेऊन या. लोक पुसता उमा सांगत, माझे पोटीचे दोघे सूत, ऐसी हिंडत हिंडत एक चक्र नगरा पातली, घरोघरी भिक्षा मागत, शिवालय देखिले अकस्मात, आत द्विज दाटले बहुत, शांडिल्य त्यात मुख्य ऋषी. शिव आराधना करती विधियुक्त, तो उमा आली शिवालयात, क्षण एक पूजा विलोकित, तो शांडिल्य ऋषी बोलिला. आहा कर्म कैसे गहन, हा राजपुत्र हिंडे दीन होऊन, कैसे विचित्र प्राक्तन, उमा वचन ऐकती झाली. ऋषीचे चरण उमा धरित, म्हणे याचा सांगा पूर्व वृत्तांत, त्रिकाळ ज्ञानी महासमर्थ, भूत भविष्य ज्ञान तुम्हा. याची माता पिता कोण, आहेत की पावली मरण, यावरी शांडिल्य सांगे वर्तमान, याचा पिता जान सत्यरथ. तो पूर्वी होता नृप जान, प्रदोष समयी करी शिवार्चन, तो शत्रू आले चहूकडून, नगर त्याचे वेढिले. शत्रूंची गजबज ऐकून, उठिला तैसीच पूजा सांडून, तब प्रधान आला पुढे धावून, शत्रू धरोणी आणले. त्यांचा शिरच्छेद करून, पूजा पूर्ण न करता उन्मत्तपणे, तैसाच जाऊनी करी भोजन, नाही स्मरण विषयांदा. त्याकरिता या जन्मी जाण, सत्यरथ अल्पायुष्य होऊन, अल्पवयात गेला मरुण, म्हणून पूजन न सोडावे. याच्या मातेने सवत मारिली, ती जळी विवशी झाली, पूर्व वैरे ओढोणी नेली, क्रोधी बक्षिली विदारुणी. हा राजपुत्र धर्मगुप्त, याने काहीच केले नाही शिवव्रत, म्हणून या माता पिता रहित अरण्यात पडियेला. याकरिता प्रदोष काळी, अव्यग्र पूजावा इंदुमौळी, पूजन सोडुनी कदा काळी, सर्वताही न उठावे. भवानी सबैसभुनी कैलासनाथ, प्रदोष काळी पुढे नृत्य करीत, वाग्देवी वीणा वाजवित, वेणुपुरुहूत वाजवितसे. अंबुज संभव ताल सावरी, भार्गवी गातसे मधुरस्वरी, मृदंग वाजवी मधुकैट भारी, नृत्यगती पाहुनिया. यक्षपती शिव प्राणमित्र, हस्त जोडोणी उभा समोर, यक्षगण गंधर्व किन्नर, सुरासुर उभे असती. ऐसा प्रदोष काळीसा महिमा, अगोचर निगमागमा, मग काय बोले उमा, मम पुत्र दरिद्रिका झाला. तुझ्या पुत्रे प्रतिग्रह बहुत, पूर्वी घेतले दुष्ट अमित, दान केले नाही किंचित, शिव अर्चन न करी कदा. पर अन्ने जिव्हा दग्ध यथार्थ, दुष्ट पतिग्रहे दग्ध हस्त, स्त्री अभिलाषे नेत्र दग्ध होत, मंत्रासी सामर्थ्य मग कैचे. मग उमेने पुत्र दोन्ही, घातले ऋषीचे चरणी, तेने पंचाक्षर मंत्रोपदेशुनी, प्रदोष व्रत उपदेशिले. पक्ष प्रदोष शनी प्रदोष, महिमा वर्णिला अतिविशेष, निराहार असावे त्रयोदशीस, दिवसा सत्कर्म आचरावे. 3 घटिका झाली या रजणी, प्रदोष पूजा आरंभावी प्रीती करुणी, गोमये भूमी सारवुनी, दिव्य मंडप उभारिजे. चित्र विचित्र विताण, कर्दळी स्तंभ इक्षुदंडे करुण, मंडप कीजे शोभायमान, रंगमाळा नानापरी. शुभ्र वस्त्र नेसावे आपण, शुभ्र गंध सुवास सुमण, मग शिवलिंग स्थापून, पूजा करावी विधियुक्त. प्राणायाम करुणी देखा, अंतर्बाह्य न्यास मातृका, दक्षिण भागी पूजावे मुरांतका, स्वयभागी अग्नितो. वीरभद्र गजानन, अष्टमहासिद्धी अष्टभैरवपूर्ण, अष्टदिक्पाल पूजन, सप्तावरणी शिवपूजा. यथा सांग शिवध्यान, मग करावे पूजन, राजोपचारी सर्व समर्पण, करावे स्तवन शिवाचे. जय जय गौरीनाथ निर्मळ, जय जय कोटी चंद्र सुशीतळ, सच्चिदानंद घन अढळ, पूर्ण ब्रह्म सनातन. ऐसे प्रदोष व्रत ऐकवून, बाळ उपदेशिले दोघे जण,
मग ते एक मने करुण राहते झाले एक चक्री. 4 महिनेपर्यंत दोघेही आचरती प्रदोष व्रत. गुरुवचने यथार्थ शिवपूजन करीती पै. शिवपूजा न द्यावी सर्वथा, न द्यावे प्रसाद तीर्था. शतब्रह्महत्यांचे पाप माथा, होय सांगता शांडिल्य. सर्व पापाहुनी पाप थोर, शिवपूजेचा अपहार. असो ते दोघे किशोर, सदा सादर शिवभजनी. ब्रह्मपुत्र शुचिव्रत, एकला नदी तीर क्रीडत. दरडी ढासळता अकस्मात द्रव्यघट सापडला. घरासी आला घेऊन, माता संतोषली देखोण. म्हणे प्रदोष व्रताचा महिमा जाण, ऐश्वर्य चढत चालिले. राजपुत्रास म्हणे ते समयी, अर्ध द्रव्य विभाग देई. येरू म्हणे सहसाही, विभागण घेई अग्रजा. या अवणीतील धन अमुसेचा आहे संपूर्ण. असो ते दोघे शिवध्यान, शिवस्मरण न विसरती कदाही. यावरी एकदा दोघे जण, गेले वनविहारा लागून. तो गंधर्व कन्या येऊन, क्रीडता दृष्टी देखिल्या. दोघे पाहती दुरुणी, परम सुंदर लावण्य खानी. शुचिव्रत म्हणे राजपुत्राला गोणी, परदारा नयनीन पाहाव्या. दर्शने हरती चित्त, स्पर्शने बळवीर्य हरित. कौटिल्य दंभ संयुक्त, महाअनर्थकारिणी. ब्रह्मसुतास तेथे ठेवून, राजपुत्र चालिला सुलक्षण. स्वरूप सुंदर मन्मथाहुण, आकर्ण नयन कोमलांग. जवळी येऊनी पाहत, तव मुख्य नायिका विराजित. अंशुमती नामे विख्यात, गंधर्व कन्या पद्मिनी. कोद्रवीन नाम गंधर्वपती, त्याची कन्या अंशुमती. पिता पुसे महिषाप्रती, हे कन्या अर्पू कोणाते. मग बोले हिमनगजा मात, धर्मगुप्त सत्यरथाचा सुत. तो माझा परमभक्त, त्यासी देई अंशुमती. हे पूर्वीचे शिववचन, असो यावरी अंशुमती पाहे दुरोण. न्याहाळीत राजनंदन, वाटे पंचबाण दुसरा. शरसिंधू तरोहिणी रमण, काय आला कलंक धुवोण. तैसे राजपुत्राचे वदन, अंशुमती न्याहाळी. 32 लक्षण संयुक्त, आजानुबाहू चाप शरमंडित. विशाळ बक्षस्थळ चालत, करिनायक जापरी. ऐसा तो गुणाढ्य देखुनी त्वरित. अंशुमती सखयां प्रती सांगत, तुम्ही तुझ्या वनाप्रती जाऊनी समस्त. सुमणे आणावी सुवासे, अवश्य म्हणोनी त्याल्लना. जात्या झाल्या आणि कावडा, अंशुमती एकली जाना. राजपुत्रा खुणावित, भुरुह पल्लव पसरून. एकांती घातले आसन, वरी वृक्ष डहाळ्या भेदून. भूमीवरी पसरल्या, असो तेथे बैसला येऊन. राजपुत्र सुहास्य वदन, विशाळ भाळ आकर्ण नयन. आरक्त ओष्ठ सुकुमार, मंजुळ भाषिणी नेत्र कटाक्षवाणी. विधिली ते लावण्य हरिणी, मनोज मूर्छना सावरुणी. वर्तमान पुसे तयाते, शृंगार सरोवरा तुझ पासी. मी वास करीन राजहंसी. देखता तव वदन दिव्य शशी, मम मानस चकोर नृत्य करी. तव मुखाब्ज देखता आनंद, झेपावती मम नेत्र मिलिंद. की तव वचन गर्जता अंबुद, मम चित्त शिखी नृत्य करी. कवी गुरुहुण तेज विशाळ, आत्मकंठींची घाडिली मुक्ता फळमाळ. कंठी सुधली तत्काळ, चरणी भाळ ठेवित. म्हणे मी काया वाचा मने करुण, तुझी ललना झाले पूर्ण. यावरी धर्मगुप्त वचन, काय बोलता जाहला. मी जनक जननी विरहित, राज्य भ्रष्ट दरिद्र अत्यंत. तव पित्यासी कळता मात, घडे कैसे वरानने. यावरी म्हणे अंशुमती, 3 दिवसा येईन या स्थळाप्रती. तुम्ही यावे शीघ्रगती, लग्न सिद्धी साधावया. ऐसे बोलूने ते चातुर्य राशी, वेगे आली पितया पाशी. झाले वर्तमान सांगे त्यासी, तो परम मानसी संतोषला. राजपुत्र गेला परतोन, बंधू प्रती सांगे सर्व वर्तमान. शांडिल्य गुरुचे वचन स्मरून, म्हणती प्रसाद पूर्ण त्याचा हा. गुरुचरणी ज्याचे मन, त्यासी ऐश्वर्यासी काय न्यून. काळ मृत्यू भयापासून, सर्वदा रक्षी देशिकतो. यावरी ते दोघे बंधू येऊन, मातेसी सांगती वर्तमान. येरी म्हणे धन्य धन्य शिवभजन, फल देत चालिले. यावरी 3रे दिवशी, दोघेही गेले त्या वनासी. गंधर्व राज सहपरिवारेसी, सर्व सामग्री घेऊन आला. दृष्टी देखता जामात, गंधर्व आनंद समुद्री पोहत. छत्रसेना सुखासन त्वरित, धाडुनी उमा आणविली.
यावर यथा सांग लग्न 4 दिवस झाले पूर्ण, काही एक पदार्थ न्यून पडिला नाही ते धवा. स्वर्गींच्या दिव्य वस्तू अमोलिक सतेज, विहिनीस देत गंधर्वराज. लक्ष रथ 10 सहस्त्र गज, तेजपुंज 1 लक्ष वाजे. 1 लक्ष दास दासी, इक्षय कोश रत्नराशी. अक्षय भाते देत शक्तिसी, दिव्य चाप बहुसाल. अपार सेना संगे देत, 1 सेनापती गंधर्व बळीवंत. उमा 2 पुत्रांसमवेत, मान देवोनी बोळविली. सुखासनारूढ अंशुमती, पती सवे सालिली शीघ्रगती. कणकवेत्र पाणी पुढे धावती, वाहना सवे जियेच्या. चतुर्विध वाद्यांचे गजर, चतुरंग सालिला दळभार. येवणी वेडिले विदर्भ नगर, सत्यरथ पितयाचे. नगर दुर्गावरुणी अपार, उल्हाट यंत्रांचा होत भडीमार. परिगंधर्वाचे बळ फार, घेतले नगर क्षणार्धे. जेने पूर्वी पिता मारिला जाण, त्याचे नाम दुर्मर्षण. तो जुताची धरुणी जाण, आपला करुण सोडिला. देशोदेशीचे प्रजाजन, धावती करभार घेऊन. उत्तम मुहूर्त पाहून, सिंहासनारूढ जाहला. माता उमा बंधू शुचिव्रत, त्या समवेत राज्य करीत. 10 सहस्त्र वर्षेपर्यंत यशवंत राज्य केले. शांडिल्य गुरु आणून, शतपद्म अर्पिले धन. रत्न अभिषेक करून, अलंकार वस्त्रे दिदली. दुर्भिक्ष जलशोष अवर्षण, आधी व्याधी वैधव्य मरण. दुःख शोक कलह विघ्न, राज्यांतुनी पळाली. प्रजा भूदेव दायाद, देती रायासे आशीर्वाद. कोणासही नाही खेद, सदा आनंद घरोघरी. ऐसा अंशुमती समवेत, धर्मगुप्त राज्य करीत. यौवन राज्य शुचिव्रता ते देत, पारिपत्य सर्व करी. ऐसे 10 सहस्त्र वर्षे राज्य करुण, सुदत्त पुत्रासी राज्य देऊन. चिंतितावणी उमाधव चरण, दिव्य विमान धाडिले. दिव्य देह पावोणी नृपती, माता बंधू समवेत अंशुमती. शिवविमानी बैसती, करीत स्तुती शिवाची. कैलासपदासी जाऊन, जगदात्मा शिव विलोकुण. जय जयकार करुण, लोटांगणे घालिती. दीनबंधू जगन्नाथ, पतित पावन कृपावंत. हृदय धरुणी समस्त, अक्षयपदी स्थापिली. हे धर्मगुप्ताचे आख्यान, करीती जे श्रवण पठन. लेखन रक्षण अनुमोदन, तरी पंचवदन रक्षितया. सकळ पापांचा होय क्षय, जेथे जाय तेथे विजय. धनधान्य वृद्धी होय, ऋण जाय निरसुणे. प्रदोष महिमा अद्भुत, जे आचरती ऐकुणी ग्रंथ. तेथे कैचे दारिद्र्य मृत्य, सत्य सत्य त्रिवाचा. ज्याच्या घरी शिवलीलामृत ग्रंथ, त्याची शिवपाठी राखीत. सदा हिंडे उमाकांत, अंतिश्वप्रद प्राप्त होया. हा ग्रंथ आम्रवृक्ष सुरस, पद्य रचना फळे आली पाडास. कुतर्कवादी जय वायस, मुखरोग त्यास न आवडे. जय जय ब्रह्मानंद विरूपाक्षा, श्रीधर वरदा सर्वसाक्षा. दुष्टकर्म मोषका कर्माध्यक्षा, न येसी लक्षा निगमागमा. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड. परिसोत सज्जनाखंड, पंचमाध्याय गोडहा. श्रीरस्तु. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.